काय भाजी केली आज? शेवची. शेवची? हा, लय छान झाली पान. रस्सा पिऊन पाहू का? पा. वा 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 वा, काय भाजी केली आज तो शेवची? लेस मस्त लागली आणि रस्सा बी लय खास जमला बरं. मग लेस मस्त झाली ना? लय छान झाली का? हो ना. मग मी माझ्या हाताने केली. असं का? असं म्हण काय माहित, तू भाजी चांगली करते म्हणून तू लेस भाजी मस्त केली. इतकी वर्ष झाले, 31 वर्ष झाले, 30 वर्ष तर माझं माहितच नाही का? भाजी असली मस्त झाली बरं. लेस मस्त. बर. खरंच. बायको कोणाची आहे मग? कुणाची? सोमनाथ उफाडची. रिस्टार. मग